सगळा स्टडी केल्यावर व्हेरी मच कॉन्फिडंट दॅट माय स्टडी दॅट आय नो आय एम कॉन्फिडंट अबाउट. तुम्ही जे आस्था डिझाईन केलंय, एक एक गोष्ट तुम्ही एवढी कम्प्लिटली डिझाईन केली की त्याला कुठेच काही तोड नाहीये सर. खूप मस्त सर. अवधूत साथे ट्रेडिंग अकॅडमी. आय वॉज वर्किंग विथ मोतीलाल ओसवाल बरोबर एक 5 वर्ष आय वॉज असोसिएटेड विथ दॅम अँड ॲज अ डीलर. तर माझा एक्सपिरियन्स आणि हळूहळू मग ऍडवायझिंग मध्ये आम्हाला शिफ्ट केलेलं. तर तिथे कसं इन हाऊस मधून कॉल घ्यायचे आणि आपले रिटेल इन्व्हेस्टर लिटरली त्याच्यामध्ये ना असं पळून जायचं. म्हणजे जेव्हा कॉल त्यांचं टार्गेट हिट होतं तेव्हा रिटेल इन्व्हेस्टर एंट्री करतात. म्हणजे तुम्ही जो एक एक शब्द सांगता एवढा फॅक्ट असतो बापरे. तुमचं एक एक शब्द एवढा वजनदार आणि अत्यंत फॅक्ट. म्हणजे तेव्हा मला असं नाही वाटायचं की मला मी ट्रेड करावा किंवा कधी इच्छा नाही झाली. कारण मला माहित होतं ह्याच्यामध्ये नॉलेज असल्याशिवाय आपण नाही करू शकणार काही. फक्त त्याच्यामध्ये पुढे जाऊ. सो दॅट इज व्हेरी फॅक्ट सर की तुम्ही सांगता नॉलेज फर्स्ट. या सो प्रो बिकम अ प्रो अँड देन मनी विल फ्लो. आणि खरंच प्रो म्हणजे नॉलेज असल्याशिवाय त्याच्या आणि ते काही नसतं शांत झोप लागते. आपल्याला माहिती आहे आपला स्टडी पक्का आहे. इज हे त्याला वजन आहे. सो आरामात. कारण तेव्हा आम्ही क्लायंटची पोझिशन घ्यायची तरी माझा स्वभाव असा आहे मला झोप नाही लागायची. इव्हन इट इज अ क्लायंट्स मनी. सो कारण असं होतं की माझा स्टडी नव्हता. आय वॉज नॉट शुअर अबाउट. त्यांनी कॉल दिलाय दॅट इज फाईन इन हाऊस कॉल बट इट वॉज नॉट माय स्टडी. आय वॉज नॉट कॉन्फिडंट. सो लाईक दॅट. आणि आता तुमचं आपलं जे म्हणजे SMM सगळा स्टडी केल्यावर इट्स व्हेरी मच कॉन्फिडंट दॅट येस इट्स माय स्टडी अँड नो वरीज की इवन स्टॉप लॉस गेट हिटेड नो प्रॉब्लेम. It's my study that I know. I'm confident about that. And thank you so much, sir. Yes, sir. Thank you so much. आता काय जॉब करतेस? व्हॉट इज युअर रोल? आता ना मी स्टुडंट डेव्हलपमेंट प्रोग्रामचे क्लासेस घेते. 3 वर्ष झाले. अबॅकस शिकवते. एकदम आय वॉज जस्ट मला लॉकडाऊन मध्ये क्लिक झालं की मला पण म्हणजे तेव्हा जॉबवर पण ह्याच्यामध्ये शिकायचंय. आणि जस्ट तुमचं एक फेसबुकवर हे बघितलं एकच क्लिप बघा आणि तुम्हाला बघूनच एका क्लिक मध्ये इट्स नॉट लाईक की डोक्यामध्ये येतच नाही. कारण मार्केटमध्ये असेच बरेच आहेत की जे म्हणजे गाईड बरोबर नाही करत, फसवतात, पैसे घेतात. पण आपला व्हिडिओ बघून मला एक क्लिक मध्ये नाही दिस इज अ परफेक्ट असं डोक्यात आलंच नाही की नो दिस इज समथिंग मे बी काही असेल किंवा काय. तुम्ही जे आस्था डिझाईन केलंय एक एक गोष्ट तुम्ही एवढी कम्प्लिटली डिझाईन केली की त्याला कुठेच काही तोड नाहीये सर. खूप मस्त सर. थँक्यू सो मच. चैताली, कीप स्माइलिंग. You have a great sir. Thank you, sir. Keep smiling always. Thank you, sir. Yeah. Become a pro, money will flow, the fastest way to grow. Avadhut Sathe Trading Academy.